सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त मुक्तागिरी न्यूज बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचं ठरल्याचा नारा देत जयकुमार गोरे मुक्त मान खटाव मतदारसंघ करण्याचा एल्गार मान खटावच्या प्रमुख नेत्यांनी एकत्र येत केला. पाहूया सविस्तर बातमी. सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. आमदार जयकुमार गोरे यांचे मान खटाव तालुक्याच्या विकासात योगदान नाही. निवडणुकीच्या तोंडावर ते केवळ चमकोगिरी करत असून आमचं आता ठरलंय. आमदार जयकुमार गोरे यांचा दुप्पट मतांनी पराभव करून जयकुमार मुक्त मान मतदारसंघ करण्याचा निर्धार सोमवारी साताऱ्यात झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत करण्यात आला. दरम्यान त्यांना भाजपात प्रवेश तर देऊ नयेच, मात्र एकास एक उमेदवार देऊन त्यांच्या विरोधात सर्व समावेशक आघाडी उभारून परिवर्तनासाठी एकजूट कायम ठेवण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. साताऱ्यातील प्रीती हॉटेल येथे आयोजित बैठकीला भाजपचे माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, राष्ट्रवादीचे माजी आमदार प्रभाकर घारगे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष श्री अनिल भाऊ देसाई, शिवसेनेचे रणजितसिंह देशमुख, राष्ट्रवादीचे डॉक्टर संदीप पौळ, रासपचे जिल्हाध्यक्ष मामुशेठ बिरकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाषराव नरळे, वडूजचे नगरसेवक अनिल माळी यांच्यासह मान खटाव तालुक्यातील विविध पक्षीय पदाधिकारी नेते मंडळी उपस्थित होती. आमदार गोरे ज्या कुठल्याही पक्षातून उभे राहतील तिथे सर्व पक्षीय उमेदवार एकमताने दिला जाईल असा एकमुखी निर्णय यावेळी घेण्यात आला. मान विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदारास धडा शिकवण्यासाठी सर्व पक्षीय नेते मंडळी एकवटली असून त्यांना भाजपात प्रवेश तर देऊ नयेच, मात्र एकास एक उमेदवार देऊन त्यांच्या विरोधात सर्व समावेशक आघाडी उभारण्याचा निर्धारही केला आहे. जयकुमार मुक्त मान साठी जोरदार एल्गार करीत आपणातील एकी कायम ठेवीत मान खटाव परिवर्तनासाठी जोरदार लढा देण्याचा संकल्पही केला आहे. मान व खटाव तालुक्यातील भाजप कार्यकारिणीने यापूर्वीच जयकुमार गोरे यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश देऊ नये म्हणून ठराव केले आहे. याशिवाय सर्व पक्षीय नेत्यांनी आपापल्या पक्ष नेतृत्वांना भेटून गोरे यांच्या विरोधात एकाच एक उमेदवार देण्याची तयारी दाखवावी असेही या बैठकीत ठरवण्यात आले. इलेक्शनमध्ये मान खटावमध्ये आम्ही उपस्थित जे आमचे सरकारी आणि जे सर्वांनी ठरवलेलं आहे, काही झालं तरी एकत्रितरित्या काम करायचं आहे. एकाच 100% आमच्या नेते मंडळी यातून उमेदवार ठरेल त्याचं 100% सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करायचं. जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रीय समाज पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख नेते, त्याशिवाय काँग्रेसचे काही अदृश्य हात हे आमच्यावर आहे. आज आम्ही सगळे इथे एकत्र जमले आणि एकमुखी आमचं सगळ्यांचं आता ठरलं आहे. काही जरी झालं तर आमदार जयकुमार गोरेंना पुन्हा आमदार होऊन द्यायचं नाही हा 100% अजेंडा आम्ही सगळे ठरवला आहे. यासाठी लागेल त्या गोष्टी करायची आमची भूमिका आहे. आम्ही आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमदार चंद्रकांत दादांना भेटून त्यांना जेवढी त्यांची काळी कर्तव्य आहे ती सगळी त्यांच्या पुन्हा एकदा कानावर घालणार आहे. आणि आम्हाला 100% भारतीय जनता पार्टी आमच्या विचाराला आणि मान तालुक्याच्या जनतेच्या मनात जे काय याच्या पाठीमध्ये राहते. ज्या केली गेल्या 10 वर्षामध्ये काम झालेलं आहे, तर शेतीचं राजकारण विकास ठप्प आहे आणि कोणत्याही प्रकारची औद्योगिकरण झालेलं नाही आणि पाण्याच्या प्रश्नावर सतत खोटं बोलणे आणि रेटून बोलणे असा जो प्रकार आहे त्याला मान खटावची जनता टिकलेली आणि या ठिकाणी सर्व पक्षीय नेतृत्व त्या ठिकाणी पुढे आलेलं आहे. जर आमच्यावरती कुठल्याही परिस्थितीत करून उमेदवारी क्रांती केली तर निश्चित आम्ही आमच्या सगळ्यांची भूमिका आणि एकच उमेदवार देणार आहोत आणि तो सर्वसंमतीने असेल आणि तो खऱ्या अर्थाने या विभागाचा विकास करेल. सोळा ते 18 माझ्या विधानसभा मतदारसंघाची मुख्यमंत्र्यांना आणलेला आहे आणि त्यावेळेस झेळखटापूरची योजना 15% काम बंद केल्या म्हणून राज्यात ज्या योजना बंद झाल्या त्यात झेळखटापूरचा समावेश होता. हे आमदार आणि बाबा सीएम असताना त्यावेळेस ती झेळखटापूर बंद झाली. त्यावेळेस हे काय करत होते आमदार
याचं उत्तर पहिलं त्यांनी जनतेला द्यावं. आत्ता तुम्ही तिथं खाजगी बोर घेऊन दाखवताय उत्तर मानला पाणी देणार आणि इकडं देणार. ह्याचं पहिलं उत्तर द्या की पृथ्वीराज चव्हाणांच्या काळात जे कटापूर तुम्ही आमदार असताना बंद का झाली, ह्याचं पहिलं जनतेला उत्तर. त्याला जॅकवेल नाव दिलं. जॅकवेल नाव दिलं, ह्याचं उत्तर पहिलं त्यांनी द्या. उत्तर मानला पाणी आणायचं 10 वर्षात कधीच काढलं आता 2 महिन्यावर इलेक्शन आलेलं असताना उत्तर मानला पाणी आणायला केलं काय? त्यांच्याकडे झालेल्या मीटिंगची प्रोसिडिंग नाही नाही जॅकवेलचं काय केलं, एक बोर मशीन निघली, म्हणजे बोर मशीन निघली आणि बोर मशीन राष्ट्रीय समाज पक्षाला महायुतीतून राष्ट्रीय समाज पक्ष भाजप आणि राष्ट्रपती जी होती त्या राष्ट्रपतीला तो सुटणारा मतदारसंघ आहे आणि त्यावेळेस सुद्धा आम्हाला 53,000 मतं, नौका उमेदवार असून 53,000 मतं त्यावेळेस मिळाली आणि त्याच्यानंतर आमची फार शक्ती वाढलेली आहे. जो उमेदवार पाठीमागच्या वेळेला आमच्याकडे होता त्याला 80% गावच माहिती नव्हती, 80% गावांची नावं माहिती नव्हती आणि 80% गावात तो उमेदवार मतंही मागायला गेला. पण भाजप आणि राष्ट्रपती जे मतदान मिळवलं त्याच्यात तो 53,000 मतावरती गेला. आता तर विचार करायचा म्हटलं तर ह्या जयकुमार गोरे आणि गोरे बंधूच्या धनुष्याईला सर्व तालुकाच मान खटाव विधानसभा मतदारसंघच वाईट राहिलेला आहे. म्हणजे त्यांच्या गुंडगिरी खोटारडेपणा ह्या सर्वांना आणि मग त्याच्यामुळं आता सर्वच पक्ष मग राष्ट्रवादी असेल, काँग्रेसची काही मंडळी असतील, भाजप असेल, पाठीमागच्या वेळेस शिवसेना नव्हती, आता आम्ही शिवसेना, रासप, भाजप आम्ही सर्व बरोबर आहे आणि निश्चितपणानं आता तिथं उभा असणाऱ्या याच्यातील एक उमेदवार 100% असेल आणि जेवढी जयकुमार गोरे यांना मतं पडतील त्याच्या डबल मतं तिथल्या उमेदवाराला पडतील किंवा मी निश्चितपणानं अगदी आपल्याला कॉन्फिडन्सपूर्वक सांगतो आणि निश्चितपणानं याच्यातीलच एक उमेदवार हा आमदार असेल याच्यात कुठलीही शंका नाही. सर्व पक्ष यामध्ये त्यामुळे बोलले गेले नाही. खटाव मानच्या दृष्टिकोनातून गेल्या 10 वर्षाचा अनुभव होतो. आज सर्व पक्षीय ते आताच माझ्याकडे डॉक्टर रॉबर्ट पुढले, रणजित देशमुख योजनेमध्ये अनिल देसाई आहेत, डॉक्टर पोळ आहेत, नरळे सर आहेत, मामशेड गिरकर आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष. तर आमची या जिल्ह्यामध्ये चर्चा झाली आणि गेल्या 10 वर्षांमध्ये ज्या खटाव मांडा संस्कृती बदलून वेगळ्या पद्धतीचं राजकारण सुरू होतं आहे. आताच सांगितलं की गर्व, कुणाला न विश्वास घेणं, लोकांच्या भावना वगैरे विचार न करता केवळ आपल्या लोकांना असं वेगवेगळ्या बोलवल्या दाखवून मी केलं ते केलं दाखवून लोकांच्यामध्ये प्रत्यक्ष विकासाचं काय नवीन झालेलं नाही आणि त्याच्यापेक्षा चुकीची प्रवृत्ती ठेवून या तालुक्यांना बदनाम होण्याचं परिस्थिती मान खाटावर बोलताना जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या राजकारण होते ते थांबवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र यायचं ठरवलं. अजून निवडणूक सुरू होणार आहे त्यामुळे पक्षांची भूमिका राहतील. आज भाजपच्या वतीनं भाजपचे नेते म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये सांगतील, शिवसेनेच्या वतीने ते सांगतील, आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने सांगून या तालुक्याच्या भवितव्यासाठी चांगली संस्कृत राजकारण आणण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते येताना आम्ही आमच्या पक्षाच्या इतर सहकार्याशी बोलून त्याप्रमाणे पुढील वाटचाल करणार आहे. शेवटी राजकारणामध्ये ज्या त्या परिस्थितीप्रमाणे निर्णय घ्यावे लागतात, पण एकच गोष्ट आहे की चुकीची प्रवृत्ती आहे, चुकीचं राजकारण ह्या तालुक्याला मोडून काढण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येणार. सगळ्यांनी एकत्र आलो. याच्या आधी आम्ही वारंवार एकत्र आलेलो आहे आणि आमच्या सगळ्यांची भूमिका ही स्पष्ट आहे. मी काही करून भारतीय जनता पार्टीमध्ये दोन्ही गोऱ्यांना घेऊ नये, भारतीय जनता पार्टीला विटाळून अशापर्यंत आमची भूमिका आहे आणि हे आमच्या पक्ष नेतृत्वापेक्षा आम्ही खंबीरपणे मांडलेलं आहे मांडतोय आणि आम्हालाही खात्री आहे की आमचं पक्ष नेतृत्व हे अशापर्यंत या गलिच्छ प्रवृत्तीला अजिबात पक्षात करावेणार नाही. आणि या निवडणुकीमध्ये जर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आमदार गोरे हा या पुढच्या काळात आमदार असतात, कारण प्रत्येक वेळी फसवणं, प्रत्येक वेळी निर्णय वागणं, इतर नेत्यांच्याबद्दल गलिच्छ पद्धतीनं वक्तव्य करणं आणि सगळ्यांना तुच्छ लेखणं आणि पैशाचा माज हे जे त्यांचे विषय आहे हे एकदा उतरवायचं. म्हणून यावेळी खरं म्हणजे त्यांनी उभा राहू नये, कारण 2 वर्षापूर्वी त्यांनी स्वतः घोषणा केली की 2 वर्षात जर पाणी नाही आलं तर मी ही पुढची निवडणूक लढणार. काही लाज आपू असेल तर त्यांनी खरं रणांगणाचं बाजूला व्हावं. पण आम्ही ठरवलंय, समजा अगदी जर रणांगणात आली तरी आत्ता आम्ही जे सगळे बसले याच्या व्यतिरिक्त आमच्याबरोबर काँग्रेसच्या अनेक प्रमुख कार्यकर्ते आहेत.
आणि बाकीच्यांच्याही आम्हाला या बाबतीत मोठा सपोर्ट मिळाला आणि जनतेमध्ये मुख्य असा उठाव आहे की काही करून या अजिबात करून अजिबात करायचं. त्यामुळे हा जनतेने घेतलेला निर्णय आहे की जनतेनं आमच्यावर हा लादलेला निर्णय, त्यामुळे या निर्णयात आम्ही सगळे पुढची भविष्याची रणनीती काय असेल उमेदवाराच्या बाबतीत किंवा पक्षाकडून जर प्रवेश झाला समजा तर किंवा उमेदवारी दिली गेली भाजपकडून काय असेल? 100% आम्हाला त्याला उमेदवारी मिळेल पक्षाकडून असं वाटत नाही. दुर्दैवाने 1% अर्धा टक्का काही झाला तर एकाच एक लढत करू आम्ही. पक्षविरोधी भूमिका घेण्यात ती वेळ येईल असं वाटतच नाही, कारण त्याची तेवढी लायकीच नाही. मतदारसंघातले सगळेच प्रमुख नेते की ज्यांचं आज मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वजन जनता जनता पार्टीचे असे ही सगळी मंडळी आम्ही एकत्र बसतो. यामध्ये आम्ही याच्या आधी बसलो होतो वारंवार आमच्या कुणाच्यातच मत नाही, कधीच नव्हतं. पक्ष जरी वेगळे असले तरी आमच्यामध्ये सामंजस्य आणि आहे. याच पद्धतीनं या पुढच्या विधानसभेला आम्ही सगळे वाटतो. आमच्यावर असं म्हटलं गेलं की लुंगे सुंगे काय करू शकतात हे माडा मतदारसंघात कळालेलं आहे. आणि आता माणमध्ये जर ह्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात मिळेल. त्याच्यावेळी आम्ही काही ठराविकच लुंगे सुंगे होतो. आता आणखीन आमच्यावर बाकीचे आलेले आहे. त्यामुळं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक चित्र फार वेगळं दिसतं. जी काय अशी वल्गन आहे की अमुक पासत होते येणार आहे तमुक येणार. पक्षाचं आमचं नेतृत्व इतकं चांगलं आहे, इतकं खंबीर आहे की आम्हाला अजिबात त्याची भीती वाटत नाही. पक्ष नेतृत्व सगळा विचार करूनच निर्णय घेईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे पक्षामध्ये अशा घाणेरड्या प्रवृत्तीनं स्थान तिथं जाणार नाही याची आम्हाला 100% खात्री आहे. तरी देखील आम्ही सगळे सावध आहोत आणि आम्ही एकत्रितपणे एक जिल्ह्यानं ही घाणेरडी प्रवृत्ती या मतदारसंघात केवळ त्या व्यक्तिद्वेषांचं नाही चाललं. गेल्या 10 वर्षात या माणसानं एक गाडीचं सुद्धा काम केलेलं नाही. जी कामं आमच्या सरकारच्या माध्यमातून आहे त्याचं श्रेय घ्यायचं फक्त यानं काम केलं. याच्यात तर काही नाही. पाणी प्रश्नावर तर यांनी कधी आवाज नव्हतो. उरमोडी शिवाय याच्या तोंडात कधी नाव नव्हतं. उरमोडीचं पाणी आलं होतं 2006लाच. आणि त्यामुळं पृथ्वीराज चव्हाणांच्या काळात शेकडा पण पडली होती. त्यावेळी पैसे नव्हते. आता पैसे आले. आता पैसे आल्यावर मेहनत उचलला. आणि टेंबूबद्दल तर त्यांनी गेल्या 10 वर्षात एक कुठं शब्द वापरला मला दाखवावा. आपण बघेल देशी आणि मग आता सगळं संपलंय. एकच कसा बसा झेडपी सदस्य निवडून आलेला आहे. 5 होते त्याचा एक राहिला. तो सुद्धा नरळे साहेबांनी त्यावेळी थोडंसं अंग कमी केलं म्हणा किंवा तेव्हा थोडं त्यांच्यावर दबाव आला म्हणा म्हणून तो आला. अन्यथा तो सुद्धा येत नव्हता. त्यामुळे ज्याची ताकद हो बरं ज्याला असं वाटतं ना मी अपक्ष सुद्धा लढू शकतो मग कशाला भाजपच्या आश्रयाला येतो. लढणं अपक्ष तुझ्या एवढी हिंमत आहे ना तर अपक्ष लढणं. दाखव तुझी हिंमत काय. मग भाजपचा आश्रय घ्यायची काय गरज आहे. आणि त्यामुळं अशा प्रवृत्तीला आम्हाला केवळ या मतदारसंघाचा विकास ठप्प झाला या मुद्द्यावर आम्ही याच्यावर विरोधात आहे. आम्ही व्यक्तिद्वेषातनं पटकडलेली माणसं नाही. तर त्यांचं जे म्हणणं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की मानला वीज पाणी देऊ शकतो. हे आता तुम्हालाही सगळ्यांना माहित आहे आणि मानच्या जनतेला माहित आहे. मानला 10 वर्ष पाणी 10 आणून 10 वर्षात का ज्यावेळेस मुख्यमंत्री त्यांचा स्वतःचा होता. मुख्यमंत्र्याचा जास्तीत जास्त वेळ त्यांनी मानमध्ये मग तमाशाचा नारळ म्हणजे तमाशाला वाईट म्हणायचं नाही पण ती तमाशाचा ऑर्केस्ट्राचा नारळ फोडण्यासाठी सुद्धा ती मुख्यमंत्र्याला त्यावेळेस आणत होते. काँग्रेसचा मुख्यमंत्री होता त्यावेळेस त्यासनी पाणी आणता आलं नाही. आणि आता भाजपच्या काळात म्हणजे आमचं सरकार आहे. भाजप रासप शिवसेना महायुतीचं सरकार आहे. पण त्या काळात पाणी आणायला इतकं त्यांना कुठनं म्हणजे असं काय पाणी आलं जी निधी येतोय. उरमोडीचं पाणी आलं त्यावेळी मी आमदार होतो आणि राष्ट्रवादीचे मंत्री होते. ते साधे झेडपी सदस्य नव्हते आणि त्यावेळी उरमोडीचं पाणी आलं. त्यानंतर दुसरं कुठलं पाणी आलं हे सगळं तालुक्यात त्यानंतर दुसरं कुठलं पाणी आलं. पण आता तुम्ही जी एवढी सगळी विरोधातील भूमिका मांडताय ही तुमचं कारण सीएम पर्यंत जाणार का काय नेमकं.
सीएम पर्यंत जाणार. सीएमनी त्याची दखल घेतलेली आहे. म्हणून मी मगाशी सांगितलं आमचं नेतृत्व इतकं दुबळं किंवा इतकं हे नाही आहे, सक्षम नेतृत्व आहे आणि त्यामुळं आमचं नेतृत्व या बाबतीत चुकीची भूमिका घेणार नाही याची आम्हाला खात्रीच आहे. तुमची नवीन खासदार त्यांना गुरु मानूनच पुढे चालले. कसं आहे, नवीन खासदारांनी काय करावं आणि काय नाही तो त्यांचा विषय. ते जर चुकीचं वागले तर पक्ष त्या बाबतीत भूमिका घेईल, काय घ्यायचं. पण आमचं तर ठरलंय ना आणि खासदार आम्ही केलंय. 10% सुद्धा मतदान आहे त्यांची, गोरेंची. 90% सपोर्ट म्हणजे कसं आहे, समानशील व्यसनीशी सक्षम. आमचं शील तसं नाही ना, त्याला काय करायचं. आणि ऑलरेडी मानमध्ये टेंबूचं पाणी आलेलं आहे, ते आम्ही आणून दाखवलं. कसले पाणी आले आणि गेल्या 10 वर्षात जे गटापूर योजनेविषयी असेल किंवा मानच्या 35 गावासंदर्भात असेल, मानच्या उत्तर भागातल्या, त्याबद्दल एकही आवश्यक कधी त्यांनी काढलेलं नाही. आता इलेक्शनचं वारं सुरू झालं की त्यांनी त्या विषयावर वातावरण तयार करण्यासाठी चर्चा सुरू केली. मॅरेज वर्गा